दिल को तेरी मौजूदगी सांस यूं चाहिए तू चाहिए। आजचा व्हिडिओ एकदम खास आणि जबरदस्त झालेला मित्रांनो, जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा। आज आपण ॲनिव्हर्सरी स्पेशल व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। तर सिम्पली व्हिडिओमध्ये वापरलेले बीटमार्क आणि शेकपेक प्रोजेक्ट आहे, याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। तेथून तुम्ही इझिली इम्पोर्ट करू शकता अलाइट मोशनमध्ये। तसेच आपण व्हिडिओमध्ये वापरलेले जे मटेरियल आहे याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते तेथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता आणि यूज करू शकता स्टेटसमध्ये। तर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा। तर तुमचा जराही न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। तर सगळ्यात पहिल्यांदा अलाइट मोशन ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर आजच्या व्हिडिओमधील जे बीटमार्क आणि शेकवेक प्रोजेक्ट तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे। तर सिम्पली आजचा जो बीटमार्क आहे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे। त्यानंतर आजचा जो शेकवेक प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे। तर फर्स्ट स्टेप काय करायचं आहे, बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे, प्लस चिन्ह जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे आपलं आपचं मटेरियल आहे ते आपलं राहणार आहे। तर सिम्पली मटेरियलमधील आता मी इथं डेमोसाठी मटेरियल घेतलेलं आहे। जेव्हा तुम्ही कोणाचा व्हिडिओ करताय त्या इमेजमधील एक इमेज आपल्याला सिलेक्ट करून अशा प्रकारे घ्यायचं आहे। घेतल्यानंतर या इमेजची लेंथ आहे ते आपल्याला पहिल्या बीटमार्कपर्यंत म्हणजेच 5.28 सेकंदापर्यंत ठेवून घ्यायचे आहे। ठेवून घेतल्यानंतर आता या इमेजला इफेक्ट देण्यासाठी इथून बॅक निघून शेकवेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि इथं बघू शकताय बऱ्याच प्रकारचे इफेक्ट आहेत। त्यातला फर्स्ट इफेक्ट इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी करून घेतल्यानंतर मेन प्रोजेक्ट येऊन तो पहिल्या इमेजला पेस्ट करायचा आहे। तर याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे। तर हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर स्टार्टिंगला येऊन परत एकदा प्लस चिन्ह जायचं आहे, मीडियमच जायचं आहे आणि दोन प्रकारच्या तुम्हाला ब्लॅक PNG दिल्या आहेत, सिम्पली अशा प्रकारची सेकंड नंबरची आहे। तर सिम्पली ही PNG ॲड केल्यानंतर मोन ट्रान्सफॉर्मेशन जाऊन पहिल्यांदा सेकंड नंबरच्या ऑप्शनवर जाऊन इथं 5 पॉईंटपर्यंत आपल्याला रोटेट करून घ्यायचं आहे। रोटेट केल्यानंतर तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून याची जी साईज आहे ती आपल्याला वाढवून घ्यायची अशा प्रकारे वाढवून घेतल्यानंतर आपल्याला ती ॲडजस्ट करून घ्यायची आहे आणि याची लेंथ आपल्याला पहिल्या बीटमार्कपर्यंत म्हणजेच 5.28 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचं आहे। वाढून घेतल्यानंतर परत एकदा स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस चिन्ह जायचं आहे, मीडियमच जायचं आहे आणि जी आपली पहिली PNG हॅपी ॲनिव्हर्सरी बोथ ऑफ यू म्हणून जी आपली पहिली PNG आहे ती सिम्पली टाईप करून ॲड करायची आहे। ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला मूव अँड ट्रान्सफॉर्मेशन जाऊन दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून ही PNG आपल्याला 5 पॉईंटपर्यंत कर्व करायची आहे। त्यानंतर इथं आपल्याला पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून इथं आपल्याला ती ॲडजस्ट करून घ्यायची अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय। ॲडजस्ट झाल्यानंतर ह्याही PNGची लेंथ आहे ती पहिल्या बीटमार्कपर्यंत म्हणजेच 5.28 सेकंदापर्यंत ठेवून घ्यायचे आहे। तर पहिलं ॲनिमेशन इथं क्रिएट झालेलं आहे। सेकंड ॲनिमेशनसाठी आपल्याला 5.28 सेकंदावर यायचं आहे। त्यानंतर प्लस चिन्ह जायचं आहे, मीडियमच जायचं आहे आणि आपल्या ज्या इमेज आहेत त्या बाकीच्या सर्व त्या इमेज आपल्याला बीटमार्कनुसार एक प्रमाणे इथं आपल्याला ॲड करत घ्यायचे। अशा प्रकारे तुम्ही ही सर्व इमेज आहेत त्या फुल स्क्रीन आपण करून या पूर्ण बीटमार्कनुसार आपल्याला इमेज आहेत त्या ॲड करून घ्यायचे आहेत सिम्पली अशा प्रकारे। तर अशा प्रकारे आपल्या ज्या इमेज आहेत त्या सर्व ॲड झालेले आहेत। आता ॲड केलेल्या इमेजला आपल्याला इफेक्ट देण्यासाठी इथून बॅक निघायचं आहे, शेकवेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि सेकंड आणि थर्ड नंबरला तुम्ही दोन इफेक्ट बघू शकता। तर हे दोन इफेक्ट आपल्याला पेस्ट करून तिथं कॉपी करून पेस्ट करायचे आहेत। सिम्पली सगळ्यात पहिल्यांदा सेकंड नंबरचा इफेक्ट इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी करून घेतल्यानंतर मेन प्रोजेक्टवर यायचं आहे, इथं आपल्याला पहिल्या बीटमार्कवर यायचे म्हणजेच 5.28 सेकंदाच्या। नंतर त्या इमेज लेअरला तो इफेक्ट पेस्ट करायचा आहे। त्यानंतर एक इमेजमध्ये सोडून लगेच तिसऱ्या इमेज लेअरला हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे। अशाच क्रमाने आपण शेवटपर्यंत हाच यूज करणार आहोत की ज्या इमेजला आपण इफेक्ट पेस्ट करणार आहोत त्यानंतर एक इमेजमध्ये सोडून तिसऱ्या इमेजला हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे। अशा प्रकारे शेवटपर्यंत हाच क्रम आपण यूज करणार आहोत। साध्या भाषेत आपण म्हणायला गेलो की एकाडे एक हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर बॅक निघून शेकवेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर इथून थर्ड नंबरचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे। कॉपी करून घेतल्यानंतर परत एकदा मेन प्रोजेक्टवर यायचं आहे आणि आता देताना आपल्याला सेकंड नंबरच्या इमेजवर म्हणजे 6.26 सेकंदाच्या इमेजला पेस्ट करायचे हा इफेक्ट। त्यानंतर इथंही आपण आधी जो फर्स्ट नंबरच्या इफेक्टला जो क्रम यूज केला की एक इमेजमध्ये सोडून इथं इफेक्ट पेस्ट करायचे सेकंड नंबरचा आहे। आपण साध्या भाषेत बोलायला गेलो की सिम्पली आपल्याला इथं एकाडे एक हा इमेज जो दोन्ही इफेक्ट आहे ते एकाडे एक आपल्याला पेस्ट करून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे आपला जो एकाडे एक इमेज राहणार त्याचा युनिक असा कॉम्बिनेशन आपल्याला दिसून येणार आहे। सिम्पली दोन्ही इफेक्टच झालेले आहेत। तर सिम्पली पहिल्या बीटमार्कवर यायचे म्हणजेच 5.28 सेकंदाच्या, त्यानंतर प्लस चिन्ह जायचं आहे, मीडियमच जायचं आहे आणि सेकंड नंबरची ब्लॅक PNG अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे। ॲड करून घेतल्यानंतर मोन ट्रान्सफॉर्मेशन जाऊन तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून याची जी साईज आहे ती वाढवून घ्यायची आहे। त्यानंतर इथं आपल्याला तो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे।
ॲडजस्ट झाल्यानंतर शेवटपर्यंत म्हणजेच आपल्याला 16.1 सेकंदापर्यंत याची लेंथ वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर परत एकदा स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस चिन्ह जायचं आहे, मीडियमच जायचं आहे आणि सेकंड नंबरची हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणून जी PNG आहे ती सिम्पली टॅप करून ॲड करायची आहे. तर ॲड झाल्यानंतर मोन टाचपर्यंत जाऊन आपल्याला ती खाली स्क्रोल करत घ्यायची आहे अशा प्रकारे आणि इथं आपल्याला ती ॲडजस्ट करून घ्यायची आहे. ॲडजस्ट झाल्यानंतर याची लेंथ शेवटपर्यंत म्हणजे 16.1 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायची आहे. इथं आता नेक्स्ट स्टेप काय करायचं आपल्याला, इथून बॅक निघायचं आहे, शेकबी प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि 4th नंबरला तुम्ही बघू शकता HDR हा फिट दिलेला आहे. ते सिम्पली इथून कॉपी करण्यासाठी HDRच्या समोरील तिन्ही लेअर अशा प्रकारे दाबून तिथून सिलेक्ट करायचं. सिलेक्ट झाल्यानंतर कॉपीच्या बटन एकदा क्लिक करायचं आहे, कॉपी 3 लेअर करून घ्यायच्यात. कॉपी 3 लेअर झाल्यानंतर मेन प्रोजेक्ट व्हायचा आहे, परत एकदा कॉपीच्या बटनावर क्लिक करायचं आहे, पेस्ट 3 लेअर करून घ्यायच्यात आणि झालेल्या तिन्ही पेस्ट लेअरची लेंथ आहे ती शेवटपर्यंत म्हणजे 16.1 सेकंदापर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण स्टेटसपर्यंत HDR इफेक्ट अप्लाय होणार आहे. ते सिम्पली अशा प्रकारे आपला स्टेटस इथं क्रिएट झालेला आहे. तर याला सेव्ह करण्यासाठी वरती ॲरोचिन्ह एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा स्टेटस आहे तो HD मध्ये सेव्ह होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटू